विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे। आपण बघतोय PSI STI ASO PSI STI ASO ची या ठिकाणी आपली ही लेक्चर सिरीज चालू आहे। ओके, कंबाईन पूर्व परीक्षा PSI STI ASO आणि याच्यासाठी आपण बघतो आहोत बी पब्लिकेशनचा जो ठोकळा आहे त्याच्यातले आपण महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते कव्हर करतो आहे। इथे तुमच्या समोर आहे कंबाईन पूर्व परीक्षेची टेस्ट सिरीज 2021-22 मध्ये होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी आपण डेव्हलप केली आहे। याच्यामध्ये व्हिडिओ ॲनालिसिस आहेत, PDF आहेत, त्या डाउनलोड करता येतील, प्रिंट काढता येतील। यामध्ये तुम्हाला जुन्या तर 8 होत्याच आपल्या, पण आता नवीन 10 टेस्ट आपण या ठिकाणी ॲड करतो आहोत, त्याही तुम्हाला घेता येतील। आपलं ॲप्लिकेशन आहे STI RCP ॲप्लिकेशन। तुम्हाला सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा याच्यामध्ये आहे। ओके, सब्जेक्ट वाईज विषय निहाय टेस्ट आहेत। ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सोपा करा। चला सुरुवात करतो आहोत आपण आजच्या लेक्चरला, आजच्या सेशनला या ठिकाणी, आणि हे सेशन तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे। मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बी पब्लिकेशनच्या ठोकळ्यामधून या ठिकाणी जे लेक्चर बघणार आहोत। बघा, हा ठोकळा या ठिकाणी तुम्ही बघतायत, जो की एकदम बेस्ट आहे, म्हणजे सोपा सुटसुटीत भाषेमध्ये या ठिकाणी हा आहे। मी स्वतः रेफर करतो आहे, हा अजित कुमार यांचा हा ठोकळा आहे। याच्यामध्ये काय दिलंय तुम्हाला, मुख्यत्वे राज्यसेवा पूर्व, कंबाईन ग्रुप बी पूर्व आणि ग्रुप सी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त अशा सगळ्या बाबी याच्यामध्ये दिलेल्या आहेत। आता नवीन आवृत्ती आलेली आहे स्पर्धा परीक्षेचा पुणे पॅटर्न, ज्याला आपण म्हणतोय राज्यसेवा, PSI STI ASO, टॅक्स असिस्टंट, ESI आणि क्लर्क याच्यासाठीच। आणि आजचं लेक्चर जे आहे, लेखन संकलन अजित कुमार, आपलं आजचं लेक्चर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हा संपर्क नंबर दिसतो, यावर तुम्ही माहिती घेऊ शकतात। आजचं लेक्चर फक्त तक्ते, ओनली तक्ते, एक नंबर लेक्चर होणार आहे। राज्यशास्त्रातील तक्ते, राज्य घटनेवरचे तक्ते आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत। सगळ्यांनी एकदा लाईक करून घ्या, या लेक्चरला शेअर करा। ॲप्लिकेशन सगळ्यांनी डाउनलोड केलेलं असणार आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं असणार आहे। आपण या ठिकाणी जातो आहोत डायरेक्ट मुद्द्यावर। मला या ठिकाणी तुमचा टाइमपास अजिबात न करता पुढे जायचं आहे। फक्त चार्ट्स बघणार आहोत आपण। हा जो ठोकळा आहे ना, बी पब्लिकेशनचा ठोकळा, याच्यामधले फक्त तक्ते बघणार आहोत आज। म्हणजे ते शीर्षकच मी या टॉपिकला दिलं आहे की तक्ते। राज्यघटना, पॉलिटी हा विषय प्रीला, राज्यसेवा असू द्या, कंबाईन असू द्या, ग्रुप सी असू द्या, प्रीला अत्यंत महत्त्वाचा आहे। मग त्या 22 भाषा कोणत्या? तुम्हाला प्रश्न विचारला गेला याच्या आधी की कोणती भाषा नाही आहे त्या 22 मध्ये? आसामी कोणाचं पुस्तक घेऊ? मला त्याच्यावरून लक्षात आलं, बंगाली, गुजराती आहे, त्याच्यात हिंदी आहे, मराठी आहे, मल्याळी आहे, काश्मीरी आहे, कन्नड आहे, उडिया, पंजाबी, संस्कृत, तमिळ। आता याच्यात फक्त असं वाचलं म्हणजे लक्षात राहील असं अजिबात नाहीये, पण किमान वाचावं तर लागेल ना, आधी वाचावं लागेल। नंतर मग त्याच्यावर काय टेक्निक्स आहेत ते मी सांगतो। तेलुगू, उर्दू, सिंधी, मणिपुरी, नेपाळी, कोकणी, बोडो, संथाली, मैथिली, लडाखी, किंवा त्याला आपण डोगरी म्हणतोय बघा, ती बोडो म्हैस असं शॉर्टकट, म्हैस म्हणतो ना आपण, बोडो म्हैस असं शॉर्टकट मी तयार केलं होतं। बोडो म्हणजे मैथाली, ओके, मैथिली म्हणतोय आपण, बोडो म्हैस, बोडो म्हणजे बोडो, स म्हणजे संथाली, हे बोडो, हे डोंगरी, बो म्हणजे बोडो, डो म्हणजे डोंगरी, म्हणजे मैथिली म्हणतोय आपण, मैथिली, आणि स म्हणजे संथाली, असं शॉर्टकट। शेवटच्या 4 भाषा, आधी 18 होती ही संख्या, 18, आता 18 ची 22, हे जे शेवटच्या 4 ॲड आहे ना, हे बोडो म्हैस तुम्ही पाठच करायचे। हे एक शॉर्टकट म्हणा, तुम्ही काही म्हणा, टेक्निक म्हणा। आता याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची भाषा इथे दिसत नाही मित्रांनो, आणि ती भाषा असते इंग्रजी। हे 21 मध्ये ना इंग्रजी भाषा नाहीये। बघा, इंग्रजी आहे का तुम्हाला दिसते कुठे? अजून 3 भाषा प्रस्तावित आहे याच्यामध्ये, कोणकोणत्या त्याही तुम्ही सांगू शकतात। इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे, उत्तर देता आले पाहिजे। चला पुढचा तक्ता एके तक्ता, या तक्त्यांवर प्रश्न येणार म्हणजे येणार, आलेले। मी जे कामाचे तेवढे तक्ते आधी निवडले, नंतर मग थोडेसे कमी महत्त्वाचे तक्ते तुम्ही या ठोकळ्यामधून करू शकतात। मग राष्ट्रपती, आपण दरवर्षी बघतोय राष्ट्रपतींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारला जातोय। मग सध्याचे राष्ट्रपती आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला फक्त सध्याचे विचारले जात नाही, आम्हाला त्या संदर्भात बऱ्याच गोष्टी विचारल्या जातात। इथे काय पहिले आम्हाला माहितीच असली पाहिजे। पहिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कालावधी 1950 ते 1962, कालावधी फार मोठा आहे।
फार मोठा आहे. म्हणजे नंतर बघितलं ना तुम्ही, नंतरची कालावधी कमी कमी होत जातात. 2दा राष्ट्रपती झाले एकमेव व्यक्ती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, जे की आधी उपराष्ट्रपती होते 62 ते 67. डॉक्टर झाकीर हुसेन पहिले मुस्लिम. बघा, फक्त राष्ट्रपती लक्षात नाही ठेवायचे, आम्हाला त्यांची वैशिष्ट्ये लक्षात ठेवायची आहे. मग ते 67 ते 69. व्ही गिरी 69 मध्ये थोड्या कालावधीसाठी न्यायमूर्ती हिदायतुल्ला प्रभारी. बघा इथे पहिले प्रभारी कोण, तर व्ही गिरी. पहिले न्यायाधीश कोण, न्यायमूर्ती हिदायतुल्ला. चौथे व्ही गिरी 69 ते 74. फखरुद्दीन अली अहमद 74 ते 77. बी डी जत्ती 77 ते 77. नीलम संजीव रेड्डी 77 ते 82. आता ही नीलम संजीव रेड्डी सुद्धा आम्हाला माहीतच आहे. हे म्हणजे ते बिनविरोध निवडून आलेले पहिले राष्ट्रपती म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. पुढे ज्ञानी झैल सिंग, शीख म्हणूया आपण, बरोबर. शीख राष्ट्रपतींमधलं एक महत्त्वाचं नाव. 1982 ते 87. आर व्यंकटरामन 87 ते 92. शंकर दयाळ शर्मा 92 ते 97. के आर नारायणन पहिले दलित, के आर नारायण 97 ते 2000. पुढे डॉक्टर APJ अब्दुल कलाम 2002 ते 7. प्रतिभाताई पाटील पहिल्या महिला राष्ट्रपती आहे 2007 ते 12. पुढे 12 ते 17 मध्ये प्रणव मुखर्जी आणि आता रामनाथ कोविंद 25 जुलै 2017 पासून सध्या आहेत. जास्त मी इथे वेळ घेत नाहीये. आता हे प्रणव मुखर्जी 13वे, क्रमानुसार 14वे. राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद हे 2 वेळा झाले होते म्हणून इथं या ठिकाणी हे 13वा आणि 14वा. मग आता रामनाथ कोविंद हे कितवे आहेत व्यक्तीनुसार आणि क्रमानुसार कितवे आहेत हे तुम्हाला सांगता येईल. उत्तर इथेच आहे, तुमच्या समोर आहे. पुढचा मुद्दा आहे आमच्यासाठी, तो म्हणजे भारताचे उपराष्ट्रपती कोण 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 होऊन गेले उपराष्ट्रपती, जे की आम्हाला लक्षात ठेवावे लागतील, आम्ही लक्षात ठेवले पाहिजेत. इंटरेस्टिंग आहे. पहिले तर आम्हाला लक्षातच ठेवायचे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन 52 ते 62. ओके. त्याच्यानंतर डॉक्टर झाकीर हुसेन 62 ते 67. व्ही गिरी 67 ते 69. गोपाल स्वरूप पाठक 69 ते 74. बी डी जत्ती 74 ते 69. मोहम्मद हिदायतुल्ला 79 ते 84. 74 ते 79 आहे. पुढे रामास्वामी वेंकटरामन, आर व्यंकटरामन म्हणतो आम्ही त्यांना, 84 ते 87. उपराष्ट्रपती किंवा नावं तर माहीत असावी. कालावधीवरून थोडीशी नजर आम्ही टाकली असावी. काही असं जसंचे तसं तोंडपाठ असावं असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, पण आम्ही वाचलेलं असलं पाहिजे. थोडेसे काही मुद्दे कव्हर केले पाहिजे. शंकर दयाळ शर्मा, आता याच्यातले पुन्हा कोण उपराष्ट्रपतीचे राष्ट्रपती झाले असे या मुद्द्यावर प्रश्न आलेले आहेत. 87 ते 92. के आर नारायणन 92 ते 97. कृष्णकांत 97 ते 2002. भैरवसिंह शेखावत 2002 ते 7. मोहम्मद हमीद अन्सारी 2007 ते 17. आणि व्यंकय्या नायडू 17 पासून पुढे आपण बघतोय. इथे मोहम्मद हमीद अन्सारी 2दा उपराष्ट्रपती झालेले व्यक्ती. 2दा उपराष्ट्रपती झालेल्या कोण कोण व्यक्ती आहेत मग? डॉक्टर मोहम्मद हमीद अन्सारी यांच्या व्यतिरिक्त आणखी कोणी आहेत का, तेही तुम्हाला सांगावं लागेल. आता पुढचं पद फार महत्त्वाचं आहे, ते म्हणजे भारताचे पंतप्रधान PM प्राईम मिनिस्टर. पहिले पंडित जवाहरलाल नेहरू, पहिले तर पाठच असावेत. कालावधी बघा, हा कालावधी ना, हा तोंडपाठ ठेवा. 1947 ते 64 पाठच ठेवा. पुढे गुलजारलाल नंदा 64. लालबहादूर शास्त्री 64 ते 66. कमी कालावधीमध्ये गाजले. पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी 66 ते 77. ओके. मोरारजी देसाई 77 ते 79. चरण सिंग 79 ते 80. इंदिरा गांधी पुन्हा 80 ते 84. इंदिरा गांधींची कालखंड. राजीव गांधी 84 ते 89. VP सिंग 89 90. त्यानंतर चंद्रशेखर 90 91. बघा इथे कालखंड बघा, इथे हे 89 नंतर किती पटकन इथे 2 गोष्टी बदलल्या. पुढे PV नरसिंहराव आहेत. आपण यांच्या काळातल्या आर्थिक सुधारणा बघत असतो. 91 ते 96. अटल बिहारी वाजपेयी 96. 16 मे ते 1 जून सर्वात कमी कालावधी आपण तिथे बघितलाय. HD देवेगौडा 96 ते 97. इंद्रकुमार गुजराल 97 ते 98. अटल बिहारी वाजपेयी 98 ते 2004. मनमोहन सिंग पहिले शीख पंतप्रधान 4 ते 9. मनमोहन सिंग पुन्हा 9 ते 14. नरेंद्र मोदी 2014 पासून 19 आणि 2019 पासून आजपर्यंत आपण बघतोय पंतप्रधान. आता पुढे भारताचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. सरदार वल्लभभाई पटेल हे नाव आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पोलादी पुरुष म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. सरदार वल्लभभाई पटेल पहिले उपपंतप्रधान. पुढे मोरारजी देसाई. म्हणजे प्रत्येक वेळेस काही हे पद घटनेमध्ये तसं काही स्पेशल हे नाही आहे, त्याचं प्रोव्हिजन तुम्ही बघतायत की प्रत्येक कालखंडात काही उपपंतप्रधान नाही आहे. पुढे चरण सिंग, जगजीवनराव, यशवंतराव चव्हाण पहिले महाराष्ट्रीयन. पुढे चौधरी देवीलाल आहेत. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी आहेत आणि नंतर नाही. मग सध्या उपपंतप्रधान आहेत का? नाही आहे.
लक्षात घ्या. पुढे आपण जातोय लोकसभा सभापती. इथे फक्त मला इथे जास्त मी मध्ये घुसणार नाही. पहिले लक्षात ठेवा आणि सध्याचे. पहिले गणेश वासुदेव मावळणकर आणि ते पहिले महाराष्ट्रीयन होते 52 ते 56च्या दरम्यान. पहिले लक्षात ठेवा. नंतर मग कोण कोण होऊन गेले त्याच्यामध्ये नीलम संजीव रेड्डी जे पुढे आपण बघतोय, हेगडे केस हेगडे आपण बघतोय, शिवराज पाटील महाराष्ट्रीयन, मनोहर जोशी, मीरा कुमार पहिल्या महिला यांवर प्रश्न आले आहेत, सुमित्रा महाजन महाराष्ट्रीयन पहिली महिला, पुढे ओम बिर्ला आपण बघतोय 2021 मध्ये झालेले. त्यानंतर उपराष्ट्रपती लोकसभेचे त्यामध्ये अय्यंगार जे आहेत ते 52 ते 56 पहिले त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. पुढे लोकसभा विरोधी पक्षनेते आहेत त्यामध्ये राम सुभाष सिंग, हे जास्त इथे गरज नाहीये. ओके. त्यानंतर आपण पुढे जातोय 17वी लोकसभा. त्या ठिकाणी 10% जागा ज्या आहेत ते मिळाल्या नव्हत्या त्यामुळे तिथे थोडंसं आपण बघतोय. राज्यसभा विरोधी पक्षनेते. ओके. राज्यसभेचे उपसभापती किंवा उपाध्यक्ष आपण ज्यांना म्हणतोय ते SV कृष्ण मूर्ती, इथे जास्त नाही. हे आपण थोडंसं स्किप करूया. आपण पुढे जाऊया. अर्थमंत्री पहिले RK षण्मुखम शेट्टी, एवढी लक्षात ठेवा बस. पहिल्या लक्षात ठेवा. पहिल्या महिला अर्थमंत्री पूर्ण वेळ आपण बघतोय. आणि इथे पहिल्या महिला म्हणून इंदिरा गांधी यांनी सुद्धा काम पाहिलेलं आहे. निर्मला सीतारामन या महत्वाच्या आहे. सध्या आपण बघतोय. पुढे सरन्यायाधीश पहिले लक्षात ठेवा बस. इथे मी सरन्यायाधीशांबाबतीत सुद्धा सगळे काही तुम्हाला माहीत असावे असं अजिबात नाहीये. पहिले हिरालाल कानिया, पहिले सरन्यायाधीश 49 ते 51 मध्ये हिरालाल कानिया. पहिले महाराष्ट्रीयन PB राजेंद्र गडकर. त्याच्यानंतर पहिले दलित KG बाळकृष्णन. स्वातंत्र्यानंतर जन्मलेले पहिले HS कपाडिया. थोडेसे अतिरिक्त वैशिष्ट्य असलेले वाचलेले असले पाहिजे, आपल्या डोळ्यासमोरून गेलेले असेल तर मस्त आहे. आता मुंबई उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत याच्यातले सुद्धा पहिले लक्षात ठेवा. सर मॅथ्यू रिचर्ड ज्यांना म्हणतोय आपण एकदम सुरुवातीला जेव्हा स्थापना आहे तेव्हा. पुढे मग इथे मोहित शाह आपण बघतोय स्वातंत्र्यानंतरचे आपण ज्यांना म्हणतोय ते आम्हाला माहीत असावे. मग पुढे आपण आता दीपंकर दत्ता सध्याचे 2020 मध्ये. त्यांच्या आधीचे प्रदीप नंद्राजोग आहेत, नरेश पाटील आहेत. ओके. ते लक्षात ठेवा. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त पहिले लक्षात ठेवा सुकुमार सेन, पहिले मुख्य निवडणूक आयुक्त 1950 ते 58. बघा पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन. त्यानंतर VS रमादेवी पहिल्या महिला या ठिकाणी लक्षात ठेवायचे मुख्य निवडणूक आयुक्त 1990. आणि इथे तुम्हाला माहिती आहे की मुख्य निवडणूक आयुक्तांमध्ये TN शेषन सगळ्यात गाजलेलं नाव. निवडणुकांच्या सुधारणा यांनी केल्या ते आम्हाला माहीत असले पाहिजे. नंतर मग आता हे सुनील अरोरा वगैरे आपण नंतर बघतो, यांचे कालावधी फार पटकन बदलत असतात, तेही तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आता पुढे येतो मुद्दा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. यांच्यावर प्रश्न आले, आपण यांच्यावर लेक्चरही घेतले. खूप जास्त लेक्चर आपण घेण्याचा प्रयत्न केला आहे कारण की प्रश्न विचारले जातात. पहिले आम्हाला माहिती यशवंतराव चव्हाण 1 मे 1960 ते 1962. पुढे मारुतीराव कन्नमवार 62 ते 63. KP सावंत कमी कालावधी जो आपण म्हणतो यांचा 63 मध्ये अत्यंत कमी कालावधीसाठी. सर्वाधिक कालावधीसाठी राहिले वसंतराव चव्हाण. ओके. महत्वाचे आहे. वसंतराव नाईक या ठिकाणी असायला पाहिजे. वसंतराव नाईक सर्वाधिक कालावधीसाठी 66 1963 ते 75. ओके. माझं हे चुकायला नको. वसंतराव नाईक बरोबर इथे प्रिंट मिस्टेक असू शकते. यशवंतराव चव्हाण आहे, वसंतराव नाईक आहेत. शंकरराव चव्हाण 75 ते 77. वसंतदादा पाटील 77 ते 78. शरद पवार सर्वात तरुण मुख्यमंत्री होते 78 ते 80 मध्ये. बॅरिस्टर AR अंतुले 80 ते 82. बाबासाहेब भोसले 82 ते 83. शिवाजीराव निलंगेकर आहेत मध्ये, म्हणजे बरेच आपण कालावधी बघतोय. पुढे सुधाकरराव नाईक आहेत, मनोहर जोशी आहेत. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री आपण ज्यांना म्हणतो ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवावे लागतील. पुढे मग नारायण राणे सुद्धा शिवसेनेचेच होते. विलासराव देशमुख आहेत, सुशीलकुमार शिंदे आहेत, अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, देवेंद्र फडणवीस आणि आता उद्धव ठाकरे. आता उपमुख्यमंत्री पहिले लक्षात ठेवायचे, पहिले आणि सध्याचे. नाशिकराव तिरपुडे 78 ते 78. म्हणजे उपमुख्यमंत्री सुद्धा काही प्रत्येक वेळेस आहेतच असं अजिबात नाही. आता इथे अजित पवार तुम्ही लक्षात घेऊ शकतात. अजित पवार याच्या आधी सुद्धा 2010 ते 14 मध्ये होते. आणि आता इथे एक आपण बघितलं होते की 2-3 दिवसासाठी मध्ये झाले होते, तेही आम्हाला थोडंसं लक्षात ठेवावं लागेल. पुढे विधानसभेचे सभापती सयाजी शिलम हे नाव लक्षात ठेवा. काही ठिकाणी सरळ सेवेला विचारलं गेलेलं आहे. पहिले बघा, हे फक्त तक्ते आहे. मी काही तुम्हाला सगळं त्या ठिकाणी एक एक आकडा सांगणार नाहीये. मला फक्त एक फास्टमध्ये रॅपिडली थोडंसं तुमच्या कानावरून जावं, तुमच्या डोळ्यासमोरून जावं, एवढाच माझा हेतू आहे. ओके.
कारण की हे आपण बघतो इथे मधुकर चौधरी, दिलीप वळसे पाटील, लेटेस्टमधले आता नाना पटोले, सध्याचे कोण आहेत विधानसभेचे सभापती मला सांगा, विधान परिषदेचे सभापती भोगीलाल लाला, 20 पागे आम्हाला माहीत असावी. बघा हे का रोजगार हमी योजनेचे जनक म्हणून आम्ही 20 पागे यांना ओळखतो, माहीत असू द्या. पुढे मग रामराजे नाईक निंबाळकर, सध्याचे कोण आहेत मला ते सांगा. विरोधी पक्षनेते मला वाटतं काही गरज नाही लक्षात ठेवायची, सध्याचे फक्त लक्षात राहू द्या. महाराष्ट्राचे राज्यपाल 43 ते 48 जॉन क्लायव्हिले. त्याच्यानंतर मग आपण पुढे बघतो राज्यपालांच्या बाबतीत श्रीप्रकाश, महाराष्ट्राचे पहिले आपण ज्यांना म्हणतो 1956 ते 62 जेव्हा आपला महाराष्ट्र स्वतंत्रपणे अस्तित्वात येतो आहे, श्रीप्रकाश. मग त्याच्यामध्ये पुन्हा आणखी एक प्रश्न येतो की सर्वाधिक कालावधीसाठी राहिलेले राज्यपाल कोण, तो एक प्रश्न येतो. इथे श्रीप्रकाश हे लक्षात ठेवा. इकडे या विजयलक्ष्मी पंडित आहेत. ओके, काही महत्त्वाचे नावं मला वाटतं आपल्यासाठी हे आहेत. पुढे आपण बघतोय पुढे चुन्नीलाल ठक्कर वगैरे, एम कृष्णा असतील, भगतसिंह कोश्यारी आपण आता सध्या चर्चेत आहेत. पुढे लोकपाल मंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश पिनाकी चंद्र बोस, ज्यांना आम्ही लोकपाल म्हणतोय. हे लोकपाल, पहिले लोकपाल भारताचे. राष्ट्रपती यांनी त्यांची नेमणूक केली आहे, तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला आगामी परीक्षांसाठी हे प्रश्न उपयुक्त ठरणार आहेत, फायदेशीर ठरणार आहेत. ओके, चला STI RCP ॲप्लिकेशन तुमच्या समोर आहे. हे सगळे मुद्दे आपण बघतोय. निश्चितपणे लेक्चर्सला लाईक करत राहा. आपण महत्त्वाचे मुद्दे त्याचे लेक्चर्स घेत राहूया. लाईव्ह सेशन, काही रेकॉर्डेड सेशन दोन्ही तुमचे होत राहतील. काही ॲप्लिकेशनला होतील, काही यूट्यूबला होतील. चला सगळ्यांनी एकदा लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ॲप्लिकेशनला डाउनलोड करून घ्या. ॲप्लिकेशन डाउनलोड करा जेणेकरून तुमचा अभ्यास आणखी सोपा होईल. थांबूया. धन्यवाद.